Hello friends, I'm Swami Srinija, your certificate course teacher, and let's introduce myself. I'm from the Sharat Chandra Mahavidyalaya, Naigaon Bazar. I'm the lecturer at the English department. So now I'm introducing you what is actually your certificate course. It means की तुम्ही जे सर्टिफिकेट कोर्ससाठी अप्लाय केला आहे तो कोर्स काय आहे, त्याचे क्रायटेरिया काय आहे, तो कोर्स कसा रन होणार आहे. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल लेट्स से की हा कोर्स तुम्ही का अप्लाय केला आहे, कशासाठी, याचे बेनिफिट्स काय आहेत. ओके, सो जेव्हा तुम्ही हा सर्टिफिकेट कोर्स रजिस्ट्रेशन केला आहे हा आहे स्पोकन इंग्लिशसाठीचा. यू नो, आजच्या वर्ल्डमध्ये असेल, जनरेशनला असेल, इंग्लिश स्पीकिंग कंपल्सरी आहे. आणि आपण पाहतो की जे प्रायव्हेट स्कूल आहेत, इंग्लिश स्कूल, इंग्लिश मीडियमचे, त्यामध्ये भरमसाठ फीस आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक पॅरेंट्सची अशी इच्छा आहे की आपला विद्यार्थी हा इंग्लिश मीडियममध्ये गेला पाहिजे, ओन्ली बिकॉज ऑफ इंग्लिश. ओके, की आजकाल जे काही टेक्नॉलॉजीज आहेत, आजकाल जे काही हायर एज्युकेशन होत आहे ते सगळं इंग्लिशमध्ये होत आहे. सो समवेअर जर विद्यार्थ्यांना लहानपणापासून जर इंग्लिशची सवय असेल तर त्यांना इंग्लिश इझी जाईल ॲट द हायर एज्युकेशन. सो आजकाल सगळ्यांना वाटते की लहानातल्या लहान मुलापासून स्पोकन इंग्लिश आलं पाहिजे. सो नाव यू कॅन सी वी आर ॲट द ग्रॅज्युएशन लेवल. So for us English is mandatory. For the science faculty English is compulsory. You know, your biology, your physics, chemistry, dairy science, whatever, all the syllabus of the science faculty is in English only. Okay, असेल तुमचं BA असेल जे तुमचं मराठी मीडियममध्ये असेल, तुमचा कॉमर्स असेल, लिटल बिट इंग्लिश, लिटल बिट मराठी यू कॅन यूज, but for the BSc you have to use only English. Okay, that's what की आजच्या जनरेशनला स्पोकन इंग्लिश, इट मीन्स इंग्लिश स्पीकिंग, इट्स मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. आणि त्यासाठी तुम्ही जे सर्टिफिकेट कोर्सला अप्लाय केलं आहे, आय विल ट्राय माय बेस्ट की तुम्ही हा जो टाईम पिरियड आहे 90 दिवसाचा, त्यामध्ये 50 क्लास, मग तुमचे असाइनमेंट्स, तुमचे लेसन्स, तुमचे शेअर्ड व्हिडिओज अँड ऑल, त्यामधून तुम्ही काहीतरी म्हणण्यापेक्षा तुम्ही नक्कीच तुमचं इंग्लिश, स्पोकन इंग्लिश शिकणार आहात. ओके, दॅट इज द एम ऑफ दिस सर्टिफिकेट कोर्स. देन actually how it works. Okay, ma'am, we created our group. It means like we installed Edmodo, we created the class, we joined the class, but how it works? Okay, कारण हा ऑनलाईन क्लास आहे, ह्यासाठी तुम्हाला अटेंडन्स नाही आहे, कुठे जाऊन ॲडमिशन घ्यायचं नाही आहे जसे तुम्ही तुमच्या ग्रॅज्युएशन लेवलला घेतलं आहे, राईट. बट कसं आहे की तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं आहे, राईट. मग त्यामध्ये तुम्ही कोर्स सिलेक्ट केलं आहे स्पोकन, कोणी एक केलं असेल, कोणी बोथ स्पोकन अँड ग्रॅमर केलं असेल. ठीक आहे, मग त्यामध्ये तुम्ही जो एडमोडो ॲप डाउनलोड केला आहे, त्यामध्ये जसा मी आता व्हिडिओ पोस्ट करते आहे, दिस इज माय फर्स्ट व्हिडिओ फॉर युअर इंट्रोडक्शन. ओके, त्या दिवशी बरेचसे विद्यार्थी मिस झाले होते. जो इनॅग्युरेशन प्रोग्राम होता त्यामध्ये टाईम पिरियड पण कमी असल्यामुळं जास्त इंट्रोडक्शन देता आलं नाही तुमच्या सर्टिफिकेट कोर्सचा. बट नाव वी कॅन टेक मोर टाईम. ओके, सो दॅट टाईम की तुम्ही सर्टिफिकेट कोर्समध्ये तुम्हाला ॲपवर, तुमच्या क्लासवर, एडमोडो ॲपवर तुम्हाला रोज लेसन्स असतील. ठीक आहे, मग ते काय असतील लेसन्स? ऑडिओ, अदरवाईज व्हिडिओ लेसन्स. मग ते तुम्हाला केअरफुली ऐकायचं आहे, पाहायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की स्पोकन इंग्लिशमध्ये प्रनाऊन्सिएशन इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. तुम्ही जर प्रनाऊन्सिएशनच तुम्हाला जमत नसेल, सो इट्स व्हेरी हार्ड टू स्पीक फ्लुएंटली इंग्लिश. ओके, प्रॉपरली फ्लुएंटली इंग्लिश. तुम्हाला जर प्रनाऊन्सिएशन जमत नसेल, हाऊ कॅन विल यू स्पीक इंग्लिश? ओके, दॅट इज द मेन थिंग. देन जस्ट रिमेंबर, तुम्हाला लेसन्स भेटणार आहेत, ते ऑडिओ किंवा व्हिडिओ फाईल्स राहणार आहेत आणि ते तुम्हाला ऐकायचं आहे.
तुम्हाला मग काही मटेरियल पण असणार आहे विच इज रिटन इन द रिटन फॉर्म, ते तुम्हाला रीड करायचं आहे. मग हे आठवडाभर मी तुम्हाला लेसन्स असतील, मटेरियल्स असतील, व्हिडिओज, ऑडिओज, वॉट एव्हर आय विल शेअर इन एडमोडो, ते तुम्हाला फॉलो करायचं आहे. अँड ॲट द एंड इट मीन्स वीकेंड मी माझा पुन्हा एक लेक्चर ॲड करणार. त्यामध्ये तुम्हाला मी असाइनमेंट्स घेणार, जे आपण एक आठवडा शिकलो आहे राईट. त्या एक आठवडा जे आपण शिकलो आहे त्यामध्ये काय लेसन्स होते, काय मटेरियल होता, त्यावर आपला असाइनमेंट राहणार आहे एव्हरी वीकेंड. मग तो असाइनमेंट दिल्यानंतर मी तो ॲसेस करणार आणि तुम्हाला तुमचं किती प्रोग्रेस होते डे बाय डे, ओके, इन द स्पॅम ऑफ 90 days तुमचं काय प्रोग्रेस आहे काय नाही ते मी पाहीन. ठीक आहे, तुम्हाला ॲसेस केल्यानंतर तुम्हाला कुठे प्रॉब्लेम येते नेमकं. फॉर एक्झाम्पल तुमच्या रीडिंगमध्ये आहे का, की तुम्हाला प्रॉपरली रीड आउटच करता येत नाही, त्यामुळं मग तुम्हाला प्रोनन्सिएशनचा प्रॉब्लेम येतो राईट. फॉर एक्झाम्पल ट्रिटीज, ठीक आहे, ट्रिटीज खूप जणांचा प्रॉब्लेम येतो, TREATISE ट्रिटीज. मोस्ट ऑफ द टाईम ट्रिटीजला ट्रिटाईज वाचतात कोणी राईट, इट्स नॉट ट्रिटाईज. फॉर एक्झाम्पल युअर BSc, ओके, ग्रॅज्युएशन तुमचे ज्यांचं BSc आहे, तुम्हाला विटॅमिन्स असतात, ओके, म्हणजे सगळ्यांना विटॅमिन माहीत आहे. स्पेलिंग काय आहे, VITAMIN, विच इज विटॅमिन. बट यू नो मोस्ट ऑफ द टाईम विटॅमिनला डॉक्टर्स असो, सायंटिस्ट असो, व्हॉट एव्हर, ड्रॅगिस्ट, केमिस्ट, काय वाचतात, व्हायटॅमिन, ओके, व्हायटॅमिन. मग आपण नाही म्हणू शकत की तुम्ही विटॅमिनला व्हायटामिन म्हणताय, इट्स रॉंग. ठीक आहे, THE मोस्ट ऑफ द टाईम दी यूज करतात, दी म्हणतात त्याला. वी कांट से दॅट यू आर युजिंग दी प्रोनाऊन्सिएशन अँड इट इज रॉंग, ओके. सो रिसेसिव्ह प्रोनाऊन्सिएशन म्हणून एक कन्सेप्ट आहे, RP म्हणतात त्याला. तर रिसेसिव्ह प्रोनाऊन्सिएशनमध्ये जो प्रोनाऊन्सिएशन येतो दॅट इज युअर मॉडेल प्रोनाऊन्सिएशन, दॅट इज युअर आयडियल प्रोनाऊन्सिएशन. मी तुम्हाला क्लासमध्ये पण सांगितलं होतं की तुम्हाला एखाद्या शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन हार्ड जात असेल तर यू शूड गो टू गुगल, जस्ट टाईप दॅट वर्ड, मग त्या वर्डचा मिनिंग येतो, सोबतच एक स्पीकरचा सिम्बॉल येतो आणि त्यावर जर तुम्ही क्लिक केलात तर ते तुमचं प्रोनाऊन्सिएशन काय आहे नेमकं, की तुम्ही कसं प्रोनाऊन्स करायचं ते येऊन जाईल. ठीक आहे, सो तुम्हाला लेसन्स भेटल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे ॲनलाइज करून तुम्हाला त्याचं ॲनालिसिस करून रीड आउट करायचं आहे, ऐकायचं आहे, बिकॉज त्यावरच तुमचं असाइनमेंट राहणार आहे ॲट द वीकेंड. आणि तुम्ही ॲसेस करून, चेकआउट करून तुमचे नेमके प्रॉब्लेम्स काय आहेत, तुम्ही नेमकं तुमचं म्हणजे स्पोकनमध्ये तुम्हाला कुठे प्रॉब्लेम आहे, दॅट आय विल असाइन every student by student and I will give suggestions where you have to improve yourself, okay. Then what will be the role of the students in this certificate course? मी शिकवत जाईन, ठीक आहे, मी शेअर करत जाईन, मी शिकवत जाईन, बट मोस्ट इम्पॉर्टंट की तुमचा आउटपुट मला हवं आहे, ओके. ॲट द एंड तुम्ही काय आउटपुट देताय मला, दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. मग तुमचं रोल काय राहणार आहे यामध्ये, की तुम्ही मी जे लेसन शेअर करणार आहे, जे मटेरियल शेअर करणार आहे, ते तुम्ही डे बाय डे, टाईम टू टाईम रीड आउट करायचं. इट्स नॉट मीन की ह्या वीकमध्ये, ह्या दिवशी, आजच्या दिवशी हा लेसन आला आहे अँड टुडे आय एम बिझी विथ प्रॅक्टिकल अँड ऑल, ओके, आणि मी आज तो नाही करू शकत, मी उद्या करेन. ठीक आहे, तुमच्या टाईम कन्व्हिन्शन जसं तुम्हाला टाईम आहे तसं तुम्ही करा, नो प्रॉब्लेम. बट तुम्हाला आजचा लेसन आजच जर तुम्ही केलात तर उद्याचा लेसन तुम्हाला हार्ड जाणार नाही. मग तुम्ही आजचा लेसन, उद्याचा लेसन जर उद्या करायला बसलात तर डेफिनेटली इट विल बी हार्ड फॉर यू. सो ज्या दिवशीचा लेसन त्याच दिवशी कंप्लीट करण्याचा तुम्ही मोस्ट ऑफ द टाईम ट्राय करायचं. मग तुम्ही तो लेसन पाहायचा आहे. जर somewhere if you find difficulties, let me know. I'm in your Edmodo app. Just post your problem. I will give you solution. की प्रॉब्लेम तुमचा आहे की फॉर एक्झाम्पल मॅम जर तुम्ही मटेरियल शेअर केलात त्यामध्ये असे काही म्हणजे प्रोनाऊन्सिएशन आहेत की आम्हाला ऐकता प्रोनाऊन्स करता येत नाही,
यू जस्ट गो टू गुगल ॲप, त्यामध्ये स्पीकरचा सिम्बॉल येतो, देन यू विल गेट युअर करेक्ट प्रोनाऊन्सिएशन. ओके, देन तुम्हाला तो डे बाय डे लेसन्स रीड आउट करायचे, स्टडी करायचा आहे, अँड ॲट द वीकेंड तो तुम्हाला ॲज अ असाइनमेंट द्यायचा आहे. आणि असाइनमेंट स्ट्रिक्टली फॉलो करायचे तुम्हाला, कारण जे माझे विद्यार्थी आहेत जे नायगाव शरदचंद्र कॉलेजचे, त्यांना माहिती की असाइनमेंट कसा फॉलो करायचा आहे, आणि बिकॉज 1 वर्षापासून ते माझ्या असाइनमेंट्स कंप्लीट करत आहेत. सो डोंट वरी, जास्त बल्की असाइनमेंट राहणार नाही आहेत. इट विल बी व्हेरी इझी की तुम्हाला ते समजतील आणि तुम्ही ते इझिली फॉलो करू शकाल. ओके, अँड दॅट इज द रोल ऑफ यू स्टुडंट्स. देन व्हॉट आर द बेनिफिट्स फॉर दिस कोर्स? सी, की आपण कोणतीही गोष्ट विदाऊट बेनिफिट नाही करत. ठीक आहे, देर आर मेनी थिंग्स विच वी डू फॉर द बेनिफिट. ओके, आणि हा सर्टिफिकेट कोर्स पण तसाच आहे की ह्यामध्ये तुम्हाला खूप सारे बेनिफिट्स आहेत. बेनिफिट फॉर एक्झाम्पल की ह्याचं यूज तुम्ही कुठे करू शकता. ठीक आहे, हे आपण कारण ह्याला अकॅडमिकमध्ये घेत नाही. जसं तुमचे रेग्युलर क्लासेस होतात, तुम्हाला एक पर्टिक्युलरली टाईम पिरियड असतो की ह्या सेशनमध्ये तुमचे क्लासेस होणार आहेत, ह्या सेशनमध्ये तुमचे एक्झाम्स होणार आहेत, ते युनिव्हर्सिटी कंडक्ट करणार अँड ऑल. ठीक आहे, दॅट विल बी अ अकॅडमी. बट दिस इज सर्टिफिकेट कोर्स, त्यामध्ये तुम्हाला ॲट द एंड एक सर्टिफिकेट मिळणार आहे. आफ्टर द 90 days, आफ्टर कम्प्लिशन ऑफ युअर रेग्युलर असाइनमेंट्स अँड ऑल, तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळणार आहे विच इज अप्रूव्ड बाय द युनिव्हर्सिटी. आणि ते तुम्हाला कोणत्याही लेवलला त्याला अप्रूवल मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, इफ यू आर डुईंग जॉब इन द कंपनी आणि त्या कंपनीमध्ये जर इंग्लिश स्पीकिंग जर महत्त्वाचं असेल, आणि इफ यू आर शोईंग दिस सर्टिफिकेट की मी हा सर्टिफिकेट कोर्स केलेला आहे आणि आय कॅन स्पीक इंग्लिश, तर त्या कंपनीला तुम्हाला इंग्लिश बोलता येतं हे ॲप्रूव्ह करावंच लागेल. ठीक आहे, सो तुम्ही कुठेही जाल इन फ्युचर जॉबसाठी आणि जिथे इंग्लिश मॅन्डेटरी आहे आणि तुमच्याकडे जर हा सर्टिफिकेट असेल तर इट इज ॲप्रूव्हल दॅट यू कॅन स्पीक इंग्लिश. ओके, आणि मोस्ट ऑफ द टाईम नाऊ डेज तुम्हाला जर जॉब करायचं असेल, कंपनीज लाईक गुगल, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट्स, ठीक आहे, यामध्ये खूप जॉब्स आहेत आणि भरमसाठ सॅलरीज पण आहेत. मोस्ट ऑफ द टाईम गुगलमध्ये खूप जण काम करायला खूप जणांना आवडतं. ठीक आहे, विच इज इंटरनॅशनल. सो त्यामध्ये इंग्लिश कंपल्सरी आहे. ठीक आहे, आणि जे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट्स टाईप ऑनलाईन शॉपिंग आहेत त्यामध्ये पण इंग्लिश कंपल्सरी आहे. ठीक आहे, सो इफ यू वॉन्ट टू डू लाईक these jobs, English is mandatory and your certificate course will be very beneficial for you students to get these jobs. Okay, so now just remember that this is our first class which is online. I have posted for you. Just remember, this is your certificate course which is very important. Give some time to this, and I will take care for your exams also, because in the time of exam I will not give you that much burden. Just relax. एक्झाम टाईममध्ये मी तुम्हाला जास्त बर्डन देणार नाही. आय कॅन अंडरस्टँड, तुम्हाला एक्झाम्स आहेत, मेन एक्झाम्स आहेत तुमचे त्या सेमिस्टरच्या, अँड यू हॅव टू प्रिपेअर वेल. सो दॅट in that time I will not give you that much burden. Just be free, relax. But after the completion of exam you have to be careful about this certificate course. Okay, एक्झाम संपल्यानंतर तुम्हाला तुमचं 100% द्यायचं आहे, आणि जिथे तुम्ही जास्त तुमचा प्रयत्न देता, जास्त तुमचा 100% देता, तिथे डेफिनेटली यू विल बी सक्सेसफुल. ओके, सो इन दिस वे आय होप की तुम्हाला समजलेलं आहे की तुमचा सर्टिफिकेट कोर्स काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे सर्टिफिकेट कोर्समध्ये, ॲक्च्युली हा कसा चालणार आहे. दिस इज ऑनलाईन मेथड. ओके, सो जस्ट टेक केअर अबाउट युअर सर्टिफिकेट कोर्स, युअर लेसन्स, युअर व्हिडिओज, मटेरियल्स, वॉट एव्हर, अँड बी केअरफुल अबाउट युअर स्टडी ऑफ दिस सर्टिफिकेट कोर्स. विदाऊट स्टडी, विदाऊट असाइनमेंट, इट्स नॉट पॉसिबल. तुम्ही स्वतःच्या मेहनतीवर
स्पोकन इंग्लिश तुम्हाला शिकायचं आहे. ओके. आणि आपल्याकडे एक म्हण आहे राईट, घोड्याला आपण पाण्यापर्यंत नेऊ शकतो बट पाणी पाजवू शकत नाही. दॅट इज आय एम डुईंग. मी तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगपर्यंत नेणार आहे, बट बोलायचं आहे, शिकायचं आहे तुम्हाला. मी शिकवणार, माझं ड्युटी मी करणार. जसं घोड्याला पाण्यापर्यंत न्यायचं आहे, त्याला तहान लागलेली आहे, ठीक आहे, बट घोड्यालाच पाणी प्यावं लागणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला इथं पाणी प्यायचं नाही आहे, बट तुम्हाला इथे इंग्लिश शिकायचं आहे. जे मटेरियल अवेलेबल करत आहेत त्याचं तुम्हाला बेनिफिट घ्यायचं आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे. ॲज आय टोल्ड यू की इंग्लिश स्पीकिंगसाठी जे आज इंग्लिश कोर्स स्पीकिंगसाठी जे भरमसाठ पैसा टाकतात, ठीक आहे, 50,000 असो 60,000 असो फॉर 2 months 1 months, बट इथं आपला फ्री ऑफ कॉस्ट इंग्लिश कोर्स होणार आहे, स्पीकिंग कोर्स. सो जस्ट बी केअरफुल अँड टेक इट सिरियस. आणि तुम्हाला तो 3 महिन्यात जो 90 डेजचा स्पॅम आहे, जे लेक्चर्स होणार आहेत, त्याचा बेनिफिट घ्या आणि चांगली इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करा. आणि ॲट द एंड ऑफ दिस 90 डेज आय एम शुअर की तुम्ही एक चांगली वेल फ्लुएंटली प्रॉपरली वॉट एवर द वर्ड्स फॉर द बेटर स्पीकिंग डेफिनेटली विल बी ग्रास्प ऑल दीज वर्ड्स. ओके. आणि ऑल द बेस्ट टू ऑल स्टुडंट्स who are new for me, who are old for me, ठीक आहे. आणि जे तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील प्लीज लेट मी नो. आय विल हेल्प यू. आय एम हिअर ओनली फॉर यू पीपल. सो आय गेस दिस इज आवर इंट्रोडक्टरी लेक्चर and this is my first lecture for you people for the information, and please don't hesitate to talk. अँड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, जेव्हा असाइनमेंट होईल आपलं, ठीक आहे, तेव्हा हेजिटेट करायचं नाही की खूप विद्यार्थी आहेत, ठीक आहे, माझं इंग्लिश मी जर काही बोललो असेल, काही टाईप करत असेल आणि माझं जर इंग्लिश चुकलं, खूप विद्यार्थी आहेत क्लासमध्ये एडमोडोवर आणि त्यांना दिसत असेल, ठीक आहे, मग दिसलं आणि माझी इंग्लिश जर चुकली, ते वाचले तर मला हसतील ते. डोंट हेजिटेट. सी, एव्हरीवन इज लर्निंग हिअर. ओके. तुम्हाला माहिती, टीचर पण डे बाय डे लर्न करत असतो तुम्हाला शिकवण्यातून. टीचर ऑल्सो लर्न फ्रॉम द टीचिंग. ठीक आहे, मी पण तुम्हाला शिकवते, मीही शिकत असते. सो डोंट हेजिटेट की मी काही विचारेन, मी काही इंग्लिशमध्ये बोलेन, माझं चुकेल, मग मला कोणी हसतील, हा विचार करायचा नाही. इथे कोणीच म्हणजे वेल स्पीकर आहे असं तुम्हाला वाटतं, मी पण नाही, ठीक आहे. समजा मला पण प्रॉपर इंग्लिश येत नाही आहे, ठीक आहे, आणि तुम्ही हेजिटेट करायचं नाही. आज चुकाल तुम्ही, उद्या चुकाल, आफ्टर 90 डेज डेफिनेटली विल बी अ वेल स्पीकर. मग तेव्हा तुम्हाला कोणी असणार नाही, आणि चुकीतूनच माणूस शिकत असतो, राईट. सो मी रिक्वेस्ट करते तुम्हाला की डोंट हेजिटेट वाईल यू आर स्पीकिंग समथिंग, वाईल यू आर आस्किंग समथिंग टू मी. की जर विद्यार्थी ऐकत असतील, त्यांनी वाचत असतील, मी शेअर केलेलं काही ते त्यांना पण दिसत असेल, मग ते मला हसत असतील, प्लीज डोंट हेजिटेट. संकोच म्हणतात मराठीत, राईट. संकोच करायचं नाही. विदाऊट एनी हेजिटेशन यू कॅन आस्क मी, यू कॅन टेल मी वॉट एव्हर युअर प्रॉब्लेम. ओके. आणि तुम्हाला कोणीच हसणार नाही, बिकॉज एव्हरीवन इज लर्नर हिअर, आणि सगळे शिकण्यासाठी आलेले आहेत, ठीक आहे. So this is our first class, and all the best to all the students. Be careful about your learning. बेनिफिट घ्या. 90 दिवसात तुमचा हा कोर्स कंप्लीट करून, आणि तुम्ही चांगले वेल स्पीकर व्हा, बिकॉज यू ऑल आर ग्रॅज्युएट, राईट. आय मीन आता तुम्ही स्टार्ट केलं आहे, बट डेफिनेटली यू विल बी अ ग्रॅज्युएट. सो ग्रॅज्युएट झालात म्हणजे तुमची इंग्लिश चांगली असायला हवी. ओके. So best luck and enjoy your certificate course.